हे एक रेकॉर्ड आहे आपल्या राज्यामध्ये. त्याचा प्रवेशाचा शुभारंभ त्यांनी केला. अनेक विकास कामाचा शुभारंभ करत असताना त्यांनी व्हीसीद्वारे हा कार्यक्रम आखला. राज्याच्या विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने एकदा पंतप्रधान प्रत्यक्ष अगर व्हीसीद्वारे उपस्थित राहणार असतील तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना उपस्थित राहणं अपरिहार्य आहे. तो प्रोटोकॉल आहे. आणि या विभागाचा मंत्री म्हणून मी कोल्हापूरमध्ये व्हीसीद्वारे त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. माझं भाषणही झालं. परंतु त्यानंतर धामणीला आज आपण पाहिला असाल की दुपारपासून इतकं ढगाळ आणि वातावरण इतकं वाईट होतं. परवाच आपण एक घटना ऐकली होती. राष्ट्रवादीनं हायर केलेलं एक हेलिकॉप्टर बंधूंवर दुर्दैवानं या धुक्यामध्ये परवा कोसळलं. तेच हेलिकॉप्टर सुनील तटकरे साहेबांना घेऊन सुतारवाडीला जाणार होतं रायगड जिल्ह्यामध्ये. इतकं हवामान खराब झाल्यानंतर मला वाटलं की आज मला मुन्ना माडिक दर्शील माने यांनाच आज हे कार्यक्रम उद्घाटनाचा करावा लागतो. पण मी अजितदादांचे मनापासून धन्यवाद मानेन. हा जीवावरचा धोका पत्करून त्यांनी माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांच्यासाठी या कार्यक्रमाला हजेरी लावायचं ठरवलं. मुख्यमंत्र्यांचं रायगडला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत त्यांचं भाषण सुरू व्हायच्या आधी ते निघाले आणि सुखरूपपणाने आम्ही रडारवर पाहत होतो. ते विमान असं भोवतीनं ढग जिथं नसतील असं करत म्हणजे वायूवरून सातारा म्हणतात त्यापैकी पद्धतीनं ते हेलिकॉप्टर आलं आणि हेलिकॉप्टर ज्यावेळेला उतरलं त्यावेळेला जीवात जीव माझ्या आला. आणि मी दादाला सांगितलं मी मनपूर्वक आपला आभारी आहे की आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपण जीवाला धोका पत्करून आपण आज इथं उपस्थित झालात. मुख्यमंत्री अजून धामणीला पोचायचे होते. धामणी करून गारगोटी करून इकडे यायला फार वेळ होईल आणि आम्ही ठरवलं तिघांनीच की आपण तपोवनमध्ये फार मोठी गर्दी झालेली आहे. महिला तिथं फार वेळापासून आलेल्या आहेत. हा कार्यक्रम पहिल्यांदा करून आपण तो कार्यक्रम करावा म्हणून आज अजितदादा इथं आले. या जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन म्हणून मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. दादा, या बँकेची स्थापना 1938 साली झाली आणि पलीकडे जी आमची मुख्य इमारत आहे ती 1972 साली ही बांधली गेली. मला वाटते कोल्हापूर जिल्ह्यातील एवढी मोठी बँकेची इमारत आणि पहिली लाकडी लिफ्ट ही आमच्या जिल्ह्यातली पहिली. म्हणून मला अनेक लोक सांगतायत की 72 सालापासून ही लिफ्ट बघायला अनेक ग्रामीण भागातील शहरातील लोक येत होते. इतकी जुनी बिल्डिंग होती. त्यानंतर पहिल्यांदाच बँकेनं इमारत बांधकायचं काम हातात घेतलं. कारण आम्ही अनेक शाखा या सेवा संस्थाच्या दूध संस्थाच्या विकत घेतल्या किंवा भाड्यानं घेतल्या. पण आम्ही इमारत बांधायच्या फंदात पडलो नाही. पण नवीन तंत्रज्ञान नवीन बँकेची दालनं खुली होत असताना आपण हे इमारत बांधायचं ठरवलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत. कारण इमारतीचे दादा एक जाणकार आहेत. त्यांना हे सगळी आमची इमारती दाखवत होत्या. मी म्हटलं की बाबा हजारो इमारती बांधणारा माणूस आहे, अधिक दाखवू नका नाहीतर काय तर चुका काढतील आणि आर्किटेक्टला त्रास होईल. म्हणून मी लवकर पळवत त्यांना या कार्यक्रमाच्या ठिकाणी आणलं. मी विनोदाचा भाग सोडा. दादा, आपल्याला माहिती असेल की राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी हे सहकाराचं महत्त्व त्या काळामध्ये जाणलेलं होतं आणि त्यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं शाहूपुरी वसूल यांनी त्या शाहूपुरीतच आज या केंद्र रूपानं आपल्या केंद्रीय बँकेची जिल्हा मध्यवर्ती बँकेची आज इमारत नव्यानं उभारती याचा मला मनापासूनचा आनंद आहे. त्यांनी सहकार या जिल्ह्यामध्ये रुजवला. शाहू महाराजांनी कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी भास्करराव जाधव यांच्या शिफारशी दखल घेऊन शाहू महाराजांनी 1912 साली आपल्या संस्थांमध्ये सहकाराचा कायदा केला आणि 1913 साली आपल्या संस्थानात तो लागू केला आणि करवीरच्या मामलेदारांची या सहकारी संस्थांची कायदेशीर नोंदणी करण्यासाठी सहकार निबंधक म्हणून त्यांनी नेमणूक केली आणि 23 मे 1913 रोजी कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या नावानं जिल्ह्यातील पहिली सहकारी संस्था
1,000 रुपये अनामत रक्कम बिनव्याजी त्याला दिली स्वतः आणि त्यांनी या नागरी बँकेत त्याचं रूपांतर झालं. म्हणजे 1912 साली आमच्या या राजाने सहकाराची मुहूर्तमेढ रोवलेली होती आपल्या जिल्ह्यामध्ये. आपला राजा किती महान होता आज सगळं आपल्याला इतिहास माहिती आहे, ते सांगून आपला मी वेळ घेणार नाही. परंतु सहकारामध्ये सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी जे काम केलेलं आहे ते सुद्धा उल्लेखनीय आहे, कारण त्यांच्यामुळंच या जिल्ह्यामधला सहकार रुजला आणि वाढला. बंधूंनो, आज या सगळ्या आंतरराष्ट्रीय पटलावर आणि आर्थिक घडामोडी होत असताना, बँकिंग क्षेत्रात नवनवीन बदल होत असताना त्या आव्हानाची संघर्ष करणं, मुकाबला करणं हे आपलं आता आजचं आव्हान आहे. आणि मला वाटते की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि पाठिंब्यावर ही बँक उत्तरोत्तर प्रगती करते. बँकेचा 1980 साली बँकेचं लायसन्स मिळालं आणि काही दिवस दुर्दैवानं फक्त दत्त सहकारी साखर कारखाना अवसानात काढल्यानंतर तो चालू असताना राजकीय कारणामुळे अवसानात काढला गेला आणि आमच्या बँकेला 80 कोटीची NPची तरतूद करावी लागली आणि बँक ही तोट्यात गेल्यामुळं तिथं प्रशासक काही दिवस आलेला होता आणि त्या काळात जवळजवळ 123 कोटीचा संचित तोटा होता. बँकेला 5 वर्षांनी निवडणूक झाली. बँकेची जबाबदारी सगळ्या संचालकांनी पुन्हा माझ्याकडे दिली आणि या एवढ्या काळामध्ये अतिशय काटकसरीनं संचालक मंडळाने कारभार केला हा संपूर्ण जिल्हा जाणतो. या प्रशासकीय काळात फक्त 20 शाखा नफ्यात होत्या. आज 191च्या 191 शाखा या नफ्यात आहेत. 123 कोटीचा संचित तोटा होता. 2016 पासून आज अखेर सतत बँक नफ्यात आणली आणि 2024 अखेर बँकेनं उच्चांकी 204 कोटीचा नफा, ढोबळ नफा मिळवला. बंधूंनो, बँकेनं अनेक उच्चांक प्रस्थापित केले. वसूल भांडवल 146 कोटी होतं, ते 286 कोटीवर नेलं. नेटवर 117 कोटीवर 986 कोटीवर नेलं. रिझर्व्ह बँकेच्या धोरणाप्रमाणे CRA 9% राखणं आवश्यक होतं, तो 14.35% राखला. आज बँकेकडे त्या काळामध्ये पण 2015ला ज्यावेळेला आम्ही सत्ता घेतली त्यावेळेस 2,890 कोटी इतक्या ठेवी होत्या आणि परवा मार्च अखेर 9,044 कोटी आता ठेवी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये तब्बल या एवढ्या काळामध्ये 6,154 कोटींनी वाढ झालेली आहे. बंधू भगिनींनो, बँकेने आजपर्यंत कर्जपुरवठा सर्व क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ 4,810 कोटीची वाढ त्या काळापासून आत्तापर्यंत आपण बँकेच्या कर्जामध्ये केली. बँकेचं खेळतं भांडवल 11,730 कोटीचं आहे. ढोबळ NPचं प्रमाण 4.36 आहे. निव्वळ NPचं प्रमाण 0% आहे आणि बँकेला त्या दिवसापासून सातत्याने अ वर्ग प्राप्त झालेला आहे. आता बँकेच्या एकूण शेती कर्जाच्या जिल्ह्याच्या 80% कर्जपुरवठा आमची बँक करते. जवळजवळ 2,112 कोटी रुपये हे बँकेचं गेल्या वर्षी आपण पीक कर्ज दिलेलं आहे. 0% व्याजानं 5 लाख रुपयेपर्यंत बँक कर्ज देते. मध्यम मुदत शेतीला सगळ्या कर्जपुरवठा करतो. साखर कारखान्यांना कर्जपुरवठा करतो. अण्णासाहेब पाटील महामंडळ जे शासनानं 0%ची तरुण मुलांना, मराठी मुलांना व्यवसायासाठी जी योजना आणली त्यामध्ये उच्चांकी कर्जपुरवठा या बँकेनं जवळजवळ 150 कोटीपेक्षा जास्त आपण केला. अनेक तरुणांना या रोजगार देण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला. त्यानंतर म्हशीचं दूध हे गोकुळला फार मोठी म्हशीच्या दुधाची आवश्यकता होती आणि म्हणून मुंबईमध्ये फार मोठं गोकुळचं मार्केट होतं आणि म्हशीच्या दुधासाठी जवळजवळ 500 कोटी पहिल्यांदा, नंतर 500 असा 1,000 कोटी रुपयाचा आम्ही कर्जपुरवठा करायचं ठरवलं आणि त्याला गोकुळने फार मोठं अनुदान दिलं आणि मला वाटतं आज जवळजवळ 3 लाख लिटरची वाढ या म्हशीच्या दुधामध्ये करण्यामध्ये बँकेनं फार मोठं यश मिळवलेलं आहे. त्याशिवाय नाबार्डच्या असलेल्या सगळ्या योजना ही बँक राबवते. त्याशिवाय डिजिटल बँकिंग सर्व क्षेत्रामध्ये बँकेनं अतिशय मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. बिगर शेतीची कर्जपुरवठासुद्धा आता फार मोठ्या प्रमाणात आम्ही गेलेलो आहोत. विशेषतः साखर कारखाने जवळजवळ 4,013 कोटीचं कर्ज आपण या साखर कारखान्यांना दिलेलं आहे
आणि बँकेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काटकसरीनं आपण बँकेचा कारभार चालवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये काही आम्ही उद्दिष्ट ठेवलेली आहेत आणि ते उद्दिष्ट पार करण्यासाठी मला वाटते बँकेचे सर्व आम्हाला कर्मचारी अधिकारी सर्व आमचे ग्राहक सभासद यांनी मदत करावी आणि हा बँकेचा जो आमचा इष्टांक आहे तो पूर्ण करण्यासाठी फार मोठी मदत आपल्याला या निमित्ताने करावी इतकी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि मी आपल्याला आश्वासन देऊ देतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अजितदादा चेअरमन होते, संचालक होते, हे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे चेअरमन होते. अनेक वर्ष त्यांना सहकाराचा अनुभव आहे, सर्व क्षेत्राचा त्यांना अनुभव चांगला आहे, सर्व क्षेत्रातली बारकाईनं त्यांना माहिती असते. त्यामुळं कुठल्याही गोष्टीमध्ये खोटं बोलून थापा मारून त्यांना चालत नाहीत, त्यांना सगळे बारकावे माहीत आहेत. आता इमारत बघत असताना एक भोग पडलेलं होतं, उंची कमी होती, तर लगेच आर्किटेक्टला बोलून त्याने विचारलं ही उंची कमी का झाली, भोग का पडलं, तर बंधू भगिनींनो म्हणून मी अजून माझं घर काय दादाला अजून दाखविलेलं नाही. कारण स्वच्छता, टापटीप आणि अतिशय वक्तशीरपणा हा त्यांचा स्थायी भाव आहे. बंधू भगिनींनो, सकाळी 5ला उठणं, फिरणं, 6, 6:30ला जनता दरबार मांडणं, कार्यालयाच्या मिटिंगा वेळेवर करणं, कार्यक्रमाला वेळेवर जाणं, बंधू अतिशय वक्तशीरपणा आणि अतिशय नेटकेपणा हा दादांच्याकडे आहे. आता आपल्याला गुलाबी जॅकेटपासून आता लक्षात आलं असेल की एक बदल दादांच्यामध्ये झालेला आहे. आता पहिले असलेले रागीट आता दादा तुम्हाला दिसणार नाही. म्हणजे त्यांनी सतत कबूल आता मी राग सोडलेला आहे. बंधूंनो, अनेक संघर्ष आयुष्यभर अनेक, मला वाटते ते 7 वेळा आता निवडून आले, ते 8व्या वेळा आता निवडणुकीला उभं राहणार आहेत. त्यांनी जरी सांगितलं असलं तर मी तमाम आपल्याकडून विनंती करणार की बारामतीमधून दादा तुम्हीच उभं राहिलं पाहिजे आणि आमचं नेतृत्व आपण केलं पाहिजे. आणि बंधूंनो, या राज्याचं मुख्यमंत्री व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. सगळ्या कार्यकर्त्यांची त्या पक्षाच्या या अपेक्षा असणार. कारण इतका अधिकाऱ्यांच्यावर जरब असणारा, प्रशासनाची बारकावे सगळी माहिती असलेला, सहकाराची माहिती असलेला, शेती उद्योग याची पूर्ण माहिती असलेला, देशाला आणि राज्याला देशात पुढे नेण्यासाठी आपल्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे. या निमित्ताने आज आपण आलात, याबद्दल मनपूर्वक मी आभारी आहे. आता 3-4 आमच्या अडचणी दादा आपल्यासमोर मांडणं हे माझं काम आहे. आपल्या ज्यावेळा नोटा रद्दचा निर्णय घेतला, 500 रुपये झाले ना, काय 1000 रुपयेच्या, त्यावेळा 25 कोटी रुपये अजूनही आमचे पडून आहेत, ते अद्याप घेतले गेले नाहीत. सुप्रीम कोर्टात आमची केस चालू आहे. 112 कोटी अपात्र कर्जमाफी ही नाबार्डनं अपात्र ठेवल्यानंतर आम्ही हायकोर्टनं आमच्या बाजूने निर्णय झाला, परंतु सुप्रीम कोर्टात केस अडकून पडलेली आहे. ती अमित शाह साहेबांना आम्हाला या 2 गोष्टी सांगायच्या होत्या. त्याशिवाय आता नवीन एक सॉफ्टवेअर नाबार्डनं काढलेलं आहे की आम्ही यापूर्वी देवस्थान जमिनींना करार पद्धतीनं किंवा तुंडी असं आम्ही पीक कर्ज देत होतो, परंतु त्यांनी सॉफ्टवेअरमध्ये काढून टाकल्यामुळं आता या शेतकऱ्यांना कर्ज मिळणं असं झालेलं आहे. त्यांचं कारण सांगितलं जातं की अशामुळं अतिशय बोगस कर्ज पुरवठा वाढतो आहे आणि आम्हाला जी व्याजाचा परतावा द्यावा लागतो तो चुकीच्या पद्धतीने द्यावा लागतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आता यामध्ये एकदा नाबार्डला, एकदा सहकार मंत्री अमित शाह साहेबांना भेटून अनेक वर्षापासून, 50 वर्षापासून हे शेतकरी आमच्याकडे कर्ज घेत आहेत, त्यांना कर्ज पुरवठा आता बंद झालेला आहे. नाहीतर आमच्या बँकेला वेगळी काहीतरी व्यवस्था करून या शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा चालू ठेवावा लागेल अशी आम्ही जनरल बॉडीमध्ये मी आश्वासन दिलं आहे, परंतु त्याचा फार मोठा बोजा आमच्यावर पडणार आहे. त्याशिवाय राजूबाबा आवळे काँग्रेसचे असल्यामुळं ठिबकचं अनुदान आलं नाही वगैरे, त्यांना खाजगीच सांगता आलं असतं, त्यांना बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून, परंतु ते काँग्रेसचे असल्यामुळं काँग्रेसवाल्यांना बरं वाटलं पाहिजे. राजूबाबा आवळेंनी वित्तमंत्र्यासमोर ही तक्रार सांगितली, ठीक आहे त्यांचं ठिबकचं अनुदान वगैरे काय दादा त्यावर बोलतील, परंतु मी विनोदाचा भाग म्हणजे राजूबाबा आवळेंनी केल्याबद्दल माझं मत नाही, परंतु अनेक ज्या अडचणी बँकेच्या आहेत त्या दादा समक्ष मी आपल्याला भेटून या मांडेन. आपल्याला 25 कोटीच्या ज्या नोटा आहेत त्या पडून आहेत, त्या सोडून गेलेल्या आहेत, त्याला ताबडतोबीनं काहीतरी मार्ग काढण्याची आवश्यकता आहे. नाही तर 25 कोटी रुपयाचा तोटा आपल्या बँकेला होईल आणि अपात्र कर्जमाफीसाठी हजारो शेतकरी, जवळ 50,000 शेतकरी यामध्ये अडकून पडलेले आहेत. त्यांचेही या दृष्टीनं आपण एकदा अमित शाह साहेबांना भेटून
हे दोन्ही मार्ग आमचे काढण्याची आवश्यकता आहे. करारावरचं देवस्थानच्या जमिनीला कर्ज मिळण्याची आवश्यकता आहे. या मागण्या आपण करण्यासाठी आपण पुन्हा एकदा निवडणुकी झाल्यानंतर का असेना आपण आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा अधिक दिवस लांबलेल्या या चांगल्या दृष्टी लागेल अशा इमारतीच्या उद्घाटनाला आपण आलात आणि आपल्या हस्ते हे उद्घाटन झालं याचं मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय महाराज. बँकेचे कर्मचारी प्रतिनिधी इम्तियाज मुन्शी आणि दिलीप लोखंडे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरील सर्व संचालक आणि शासकीय अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. पाठीमागे करायचं आहे. या 1.5 एकराच्या परिसरामध्ये जी उत्तम अशी इमारत या ठिकाणी उभी आहे त्याच्या आर्किटेक्चर गिरिजा कुलकर्णी यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते देखणी ही इमारत त्याचं डिझाईन ज्यांनी केलं अशा आर्किटेक्चर गिरिजा कुलकर्णी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय बँकेच्या वतीनं. सुमारे 15 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेली जिल्हा बँकेची ही सुसज्ज अशी नवीन प्रशासकीय इमारत त्याची रचना ज्यांनी केली त्या आर्किटेक्चर गिरिजा कुलकर्णी यांचा या ठिकाणी सत्कार होतो. यानंतर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर किशोर विजय सनगर यांचा सत्कार या ठिकाणी माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते होतोय. सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर किशोर विजय सनगर, यानंतर फर्निचर कॉन्ट्रॅक्टर मनोज मेहता यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते. फर्निचर कॉन्ट्रॅक्टर मनोज मेहता यांचा सत्कार संपन्न होतोय. कर्मचारी प्रतिनिधी संचालकांनी माजी संचालक आणि अधिकाऱ्यांचा पाठीमागे सत्कार करायचा आहे. धन्यवाद. धन्यवाद. कृपया आपण स्थानापन्न व्हावं ही विनंती. माननीय नामदार अजितदादा पवार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंत्रिमंडळातील माझे सहकारी तसंच आपल्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन हसन मुश्रीफजी, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, तसंच उपस्थित असणाऱ्या माजी खासदार निवेदिताताई माने, विधिमंडळातील माझे सहकारी राजेंद्र पाटील यड्रावकर, राजेश पाटील, तसंच माजी आमदार संजय बाबा गाडगे, दुसरे माझे माजी आमदार अमल महाडिक, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाच्या करता एकत्र जमलो ते कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन विधिमंडळातील माझे सहकारी राजू आवळे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी GM शिंदे, AY पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, प्रताप भैया माने, संचालक बोर्डातील सर्व सहकारी संचालक, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातले जमलेले प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी, सहकारामधले सगळे मान्यवर, सर्व आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ह्या बँकेच्या ई लॉबी
आणि नूतन इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं साधारण काय काय बोर्डाच्या मनात होतं, मुश्रीफ साहेबांच्या मनामध्ये होतं, हे त्यांनी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगितलं. पण काही सतत वेगवेगळ्या घटना घडल्या आणि त्याच्यामुळं आपल्याला आज हा कार्यक्रम माझ्या उपस्थितीमध्ये घ्यावा लागला आहे. 2-4 दिवसातच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मला कोणी सांगितलं नाही, पण शक्यता आहे. कारण नोव्हेंबरच्या दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्याच्यामुळं बरेच दिवसापासून प्रलंबित असलेला कार्यक्रम आज होतोय. त्या गोष्टीचं समाधान मला आहे. सुरुवातीलाच मी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लॉबी आणि कोल्हापूर शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी एक चांगल्या प्रकारची वास्तू, त्या नवीन इमारतीचं उद्घाटन सुरुवातीला झालं असं जाहीर करतो. सुरुवातीला चेअरमन साहेबांनी सांगितलं, व्हाईस चेअरमन साहेबांनी सांगितलं, एक गोष्ट खरी आहे, मी उद्याच कॅबिनेट लागलेली आहे आणि गेल्यानंतर मी अनुदानाच्या संदर्भामध्ये ज्याचा उल्लेख आमच्या आमदार साहेबांनी केला, व्हाईस चेअरमन साहेबांनी, त्याच्याबद्दलची माहिती घेतो. मी सहसा एक शिस्तीचा कार्यकर्ता आहे आणि अनेक वर्ष तुमच्या सगळ्यांच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अर्थमंत्री म्हणून ह्या राज्याची जबाबदारी सांभाळण्याची संधी मिळालेली आहे. आणि जिथं मॅचिंग ग्रँट असतात, केंद्र सरकार आणि राज्य सरकार, तिथं केंद्राचे पैसे आल्यानंतर ताबडतोब आमची मॅचिंग ग्रँट त्याला जोडून आम्ही त्या लाभार्थ्याला तो लाभ देण्याचा प्रयत्न करत असतो. तर उद्याच मी त्याच्याबद्दलची माहिती घेतो आणि त्याच्यातनं मार्ग काढतो. दुसरं एक 50,000 रुपये मला आठवतं उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी त्या काळामध्ये काही निर्णय घेतलेले होते. आम्ही लोक त्या मंत्रिमंडळामध्ये होतो, परंतु करोनाचं संकट आलं आणि काही गोष्टी नाईलाजास्तव आम्हाला थांबवाव्या लागल्या. 2 लाखापर्यंत पीक कर्ज आपण माफीचा निर्णय घेतला. 2 लाखाच्या वरच्यांचा ते तसंच बाजूला राहिलं आणि वेळेमध्ये परतफेड करणारा जर महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये कोणता शेतकरी आहे तर तो माझ्या कोल्हापूर जिल्ह्याचा शेतकरी, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शिस्तीचं पालन करणारा, घेतलेलं कर्ज वेळेत फेडणारा, वापरलेल्या विजेचं बिल वेळेमध्ये फेडणारा, अशा प्रकारचा नावलौकिक माझ्या ह्या कोल्हापूरवासियांचा, इथल्या माझ्या शेतकरी वर्गाचा आहे. आणि त्याच्यामुळं ज्यावेळेस आत्ताच्या सरकारमध्ये आम्ही गेलो आणि दिलीपरावांच्याकडे आम्ही सहकार मंत्रीपद दिलं, त्यावेळेस मी दिलीपरावांना सांगितलं, जवळपास सहकार विभागाकडे 250 कोटी रुपये, राज्य सरकारचे 50,000 रुपये ज्यांना वेळेत परतफेड करतात त्यांना द्यायचे ते आहेत. त्याच्याबद्दल स्वतः मुश्रीफ साहेबांचाही पाठपुरावा होता, तुमच्या भागातल्या आमदारांचाही पाठपुरावा होता आणि मी अधिकाऱ्यांना माझ्या सूचना दिल्या की त्याची यादी घ्या आणि ते पैसे पाठवा. काही लोकांना पैसे आलेत, परंतु काही लोकांना पैसे आलेले दिसत नाहीत. त्याच्याबद्दल इथल्या DDRला विचारून का ते राहिलेले आहेत त्याची माहिती घेतो आणि जे कबूल केलेलं आहे ते पैसे जरी मागच्या आघाडी सरकारमध्ये कबूल केलेलं असलं तरी यावेळेसचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी मला सांगितलं की जरी ते मागं डिक्लेअर केलेलं असलं आणि द्यायचं बाकी राहिलेलं असेल, त्यांच्या काळातलं असलं तरी आपल्या काळामध्ये ते दिलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्यामध्ये दुजाभाव करून चालणार नाही आणि म्हणून आम्ही सगळ्यांनीच ते पैसे द्यायचा निर्णय घेतलेला आहे. परंतु मला मुश्रीफ साहेबांना पण माझी विनंती आहे, उद्या तुम्ही येणार आहे का कॅबिनेटला माझ्याबरोबर? कॅबिनेटला येणार नसेल तरी देखील मला तिथं माहिती जर कुणाकडनं उपलब्ध झाली तर मी आता ACS सहकार देवरा आहे, देवराला सांगून आणि माझ्याकडेही प्लॅनिंग डेस्क आहे, दोन्ही जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहेत आणि आपला OP गुप्ता फायनान्सचा सेक्रेटरी आहे, त्या दोघांना सांगून ते राहिलेलं काम हे हातानिराळं करण्याच्या करता निश्चितपणे
माझ्याकडनं मदत होईल याबद्दलची ग्वाही मी कोल्हापूरवासियांना देतो. एकंदरीतच या आपल्याकडं सहकार चळवळ अतिशय चांगल्या पद्धतीनं रुजली गेलेली आहे. काही लोकांनी त्याला डाग लावलेला आहे. काही जण चांगल्या संस्था चालवत नाही. आज आपल्या राज्यामध्ये ज्या काही 32 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आहेत त्याच्यामध्ये अनेक बँका ह्या अडचणीमध्ये आणि त्यांना अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. त्याच्यामध्ये कसं ह्यांना मदत करता येईल. अलीकडंच मुश्रीफ साहेबांना आठवत असेल, बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीत आली. तिला 300 कोटी रुपये दिल्याशिवाय ती अडचणीतनं बाहेर निघत नव्हती. शेवटी सरकारने राज्य सहकारी बँकेला गॅरंटी दिली की 300 रुपये तुम्ही 300 कोटी द्या 10 वर्षाच्या परतफेडीनं आणि त्या बँकेला पुन्हा एकदा तिचं पुनरुज्जीवन करा आणि तशा पद्धतीनं काम सुरू केलं. अशा अनेक बँकांना आपण मदत करतो. पण सुदैवाने तुमच्या माझ्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बँका अतिशय उत्तम चाललेल्या आहेत. काही दिवसापूर्वीच मी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने अमृत महोत्सवी सांगता वर्ष साजरं केलं. त्याला मी उपस्थित होतो आणि तिथं मी पाहिलं राज्यामध्ये आज नंबर 1ची बँक म्हणून सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ओळख आहे. तुमची देखील बँक मधल्या काळामध्ये थोडी अडचणीत आलेली होती, परंतु मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्यांनी इथं राजकारण जरी वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे काही सहकारी बोर्डामध्ये असले तर त्याच्यात पक्षीय राजकारण न आणता जिल्ह्याचं शेतकऱ्यांचं हित कशात आहे, बँकेचं हित कशात आहे हे त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्याच्यातनं तो अडचणीचा काळ तुम्ही त्या ठिकाणी बाजूला केला आणि सुस्थितीमध्ये तुम्ही आलेला. त्याबद्दल चेअरमन या नात्याने मुश्रीफ साहेबांचं, त्यांच्या सगळ्या संचालक बोर्डाचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. शेवटी ह्या संस्था आपल्या बापदादांनी वडीलधाऱ्यांनी काढलेल्या संस्था आहेत. काहींना 100 वर्ष झालीत, काहींना 75 वर्ष झालीत. आपली पण संस्था ही तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे 38ची आहे. म्हणजे अजून 14 वर्षांनी 100 शतक महोत्सव या बँकेचा साजरा होत असताना त्यावेळेसच्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या संस्था पिढ्यानपिढ्या पुढं चांगल्या चालल्या पाहिजे. ही ग्रामीण भागातल्या माझ्या शेतकऱ्यांची आर्थिक नाडी आहे. 3 टायर सिस्टीम आहे. विकास सोसायट्या, तुमची जिल्हा बँक, अनंतर राज्य सहकारी बँक. राज्य सहकारी बँकांची पण मधल्या काळामध्ये फार मोठी बदनामी करण्याचा प्रयत्न झाला, परंतु आज तीच राज्य सहकारी बँक 650 कोटी रुपये नफ्यामध्ये आणि अतिशय सुस्थितीमध्ये अशा प्रकारची बँक आहे. कधीकधी आर्थिक संस्थांच्या बाबतीमध्ये राजकारण आणून बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फटका सभासदांना बसतो, खातेदारांना बसतो, ठेवीदारांना बसतो, कर्जदारांना बसतो आणि ते होता कामा नये. परंतु सगळ्यांचाच विचार तसा नसतो आणि त्याच्यामुळं कधीकधी अडचणीला पण आपल्याला सामोरं जावं लागतं. महाराष्ट्र राज्याला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची एक गौरवशाली परंपरा लाभलेली आहे. ग्रामीण भागामध्ये होणाऱ्या बचतीच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याच्या ग्रामीण भागाचा आर्थिक विकास साधण्याच्या दृष्टीनं या बँकांची स्थापना त्या काळामध्ये केली गेली. आज या बँका जिल्ह्याचा आर्थिक, सामाजिक, कृषी आणि शैक्षणिक औद्योगिक विकासाची एक मोलाची भूमिका बजावत आहेत. मला हे जरा माहिती घेतली त्यावेळेस माझ्या लक्षामध्ये आलं की इथं अतिशय दूरदृष्टी असणारे कोल्हापुरामध्ये भास्करराव जाधव, बापूसाहेब राजाज्ञा यांनी सहकार चळवळ सुरू करण्यासाठी पुढाकार घेऊन पुढं जाऊन NT सरनाईक यांच्या सहकार्याने या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सुरुवात करण्यात आली. राजर्षी शाहू, छत्रपती शाहू महाराजांनी नेहमी सहकाराला पण प्रोत्साहन देण्याचं काम केलं. सहकाराच्या माध्यमातून समाजाची प्रगती साधण्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. शाहू महाराज म्हणत होते की पुष्कळ लोकांनी आपली कुशलता, अक्कल, पैसा आणि अंग मेहनत एकत्र केली पाहिजे, म्हणजेच सहकार्य केलं पाहिजे. महाराज पुढं म्हणतात
की 10, 20, 50 कुटुंबे उद्योगधंद्याकरता एकत्र झाली पाहिजेत. त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वेतन मिळावं, होणारा नफाही वाटून मिळावा, यासाठी आपण सहकार्य करण्यास शिका. अशा पद्धतीनं आपल्या कोल्हापूर संस्थानात सहकार वाढवण्यासाठी, सहकार पतपेढी काढण्यासाठी त्यांचा आग्रह असायचा. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळी सांगितलेलं सहकारासंबंधीचे विचार आज देखील किती तंतोतंत लागू पडतात याची प्रचिती पावलोपावली आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी येते. या बँकेच्याबद्दल मला फार बारकाईनं कुठली इमारत, कुठली वास्तू बघण्याचा एक आवड आहे. मी बारकाईनं ती इमारत बघत होतो. खूप चांगल्या पद्धतीनं ती इमारत उभी करण्याचा प्रयत्न हा तुम्ही सगळ्यांनी केला. त्याच्याबद्दल आर्किटेक्टचं, कॉन्ट्रॅक्टरचं आणि तुमचंही सगळ्या संचालक बोर्डाचं मी त्याबद्दल अभिनंदन करील, त्याबद्दल कौतुक त्या ठिकाणी करील. पण एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना बँकेनी खूप मोठी इथून पुढच्या काळामध्ये स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेमध्ये तुम्हाला मला काही झालं तरी टिकावे लागणार आहे. ह्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा बँकेने जोपासलेली आर्थिक शिस्त, पाळलेलं बँकिंग नॉर्म्स आणि काळानुसार वेळोवेळी आधुनिक तंत्रज्ञानाचा केलेला अवलंब, त्यामुळं बँकेचा लौकिक राज्यात आणि देशामध्ये पोहोचलेला आहे. बँकेचा हा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी स्थापनेच्या पासून आजपर्यंतच्या कालावधीत सर्व संचालक मंडळ, सभासद, ठेवीदारांचं मोलाचं योगदान आहे. त्यांनाही मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो. 1972 साली बांधलेली ही तुमची पहिली इमारत आणि मग त्याला जोडून आता 2024ची झालेली दुसरी इमारत, ह्याच्यातून ह्या सगळा कारभार तुम्ही सगळेजण करताय. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं राजकारण न आणता ही सगळी सेवा तुमची चालू आहे. याबद्दल खरोखरीच मला समाधान आहे. मला तुम्हाला एक दुसरं चेअरमन साहेबांना आणि त्यांच्या संचालक बोर्डाला सांगायचं आहे. आम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय यावेळेचा अर्थसंकल्प सादर करत असताना घेतले. त्याच्यामध्ये 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटारचं वीज बिल माफ केलं. 0 रुपयाची बिलं, 0 हे तुम्हाला द्यायला आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. शेवटी आम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहे. माझ्या मनात बरेच वर्ष, मी 10 वर्षे डिपार्टमेंट ऊर्जा खातं सांभाळलं आणि त्यावेळेस मला वाटायचं की बाबा काहीतरी मार्ग काढून माझ्या मध्यम शेतकऱ्या, अल्पभूधारक शेतकऱ्याला, अत्यल्प भूधारक शेतकऱ्याला हे वीज माफी दिली गेली पाहिजे. आता सोलरचं वीज तयार होण्याच्या करता सगळीकडे आता सुरुवात झालेली आहे आणि ते नेमकं आम्ही हेरून ह्याच्यातनं हा निर्णय घेतला. दुसरा निर्णय, आम्ही शेतकरी, महिला, युवक, गरीब यांच्या विकासाला प्राधान्य देणारा अर्थसंकल्प मांडला. त्यात महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी ही महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली. या योजनेमध्ये आम्ही 21 ते 65 ह्या वयोगटातल्या महिलांना महिना 1,500 रुपये याचा लाभ देण्यात येतो. आत्तापर्यंत आजच वचनपूर्तीचा एक टप्पा आम्ही पार पाडला. अलिबागला, आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये माणगावला राज्याचे मुख्यमंत्री, मी आणि आदिती तटकरे आम्ही सगळ्यांनी तिथं एक बटन दाबलं आणि आजच्या घडीला राज्यातल्या 2,30,00,000 माझ्या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे पैसे त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आज जे बटन दाबलं ते नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे 3,000 रुपये सुरुवातीला दिले. ते रक्षाबंधनाच्या निमित्तानं ओवाळणी दिली आणि आत्ता जे दिले ते भाऊबीज येणार आहे, त्या भाऊबीजेच्या निमित्तानं आमच्या माय माऊलींना आणि बहिणींना ओवाळणी दिली. परंतु त्याच्यामध्ये माझी एकच विनंती आहे की DBTच्या माध्यमातून या योजनेचा लाभ आम्ही आमच्या माय माऊली बहिणीला देतोय. त्यामुळं आता तुम्ही झिरो बँक करताय का? आहे. बऱ्याचशा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी केलेली आहे आणि त्याचा एक चांगलं समाधान हे महिलांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतं. एकंदरीतच कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही राज्यातली सहकार क्षेत्रातली एक अग्रेसर बँक आहे. संचालक मंडळाचं नियोजन, उत्तम कारभार आणि नवनवीन तंत्रज्ञानाच्या वापरातून बँकेचा ग्राहकांचा विश्वास
हा प्राप्त केलेला आहे. 21व्या शतकात खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणामुळं बँकिंग क्षेत्रामध्ये प्रचंड वेगाने आमूलाग्र बदल घडत आहेत आणि या बदलांच्या वेगानुसार बँकांना देखील आपल्या सेवा, तंत्रज्ञान, उत्पादन आणि व्यावसायिक क्षेत्रात बदल घडून आणावे लागत आहेत. माझाही सुरुवातच मुळात मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा डायरेक्टर म्हणून त्या ठिकाणी केली. चेअरमन मी पहिला झालो, नंतर मी खासदार झालो, आमदार झालो, राज्यमंत्री, मंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता ही पदं मला मिळाली. आज माझ्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने ई-लॉबी सारखी अत्याधुनिक सुविधा सुरू केल्याबद्दल मी ह्या संपूर्ण बोर्डाचं, अधिकारी कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो. या सुविधेमुळं बँकेच्या ग्राहकांना घर बसल्या अनेक सुविधांचा लाभ हा घेता येणार आहे. बँकिंग हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. आता 1 रुपयापासून अमर्याद रकमेपर्यंत व्यवहार बँकेमार्फत केले जात आहेत. त्यासाठी प्रत्येक वेळेस बँकेमध्ये जाण्याची गरज नाही आहे. आणि आज मी परत ती माहिती घेईल. राज्य सहकारी बँकेचं ती राज्याची बँक आहे, पण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आहेत त्या सगळ्या बँकामध्ये ई-लॉबी सुरू करणारी पहिली बँक म्हणून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निश्चितपणे नाव हे कायमचं राहणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सगळेजण काम करताय. ग्राहकांच्या हितासाठी रिझर्व्ह बँकेचे दिवसेंदिवस कठोर नियम तयार केले जात आहेत आणि न्याय नियमाचं पालन करून बँकेचा आर्थिक आलेख उंचावर ठेवण्यासाठी सगळ्यांनी एकत्रितपणे काम करणं अतिशय गरजेचं आहे. ग्राहकांना उत्तमातली उत्तम सेवा द्या, त्याद्वारे ग्राहकांची संख्या वाढवा, कार्यक्षेत्रात शाखांची संख्या वाढवा, वाढलेल्या शाखा अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे जोडून व्यवसाय वाढ त्या ठिकाणी करा. सभासद, शेतकरी, कर्जदार, कष्टकरी, ठेवीदारांच्या हितासाठी यापुढे देखील आपली कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अधिक जोमाने कार्यरत राहील याची खात्री मी बाळगतो. मगाशी बोलत असताना स्वतः चेअरमन साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी काही वेगवेगळे प्रश्न मांडले. आपल्याकडं जसं 24-25 कोटी रुपये 2000च्या नोटा, त्या बाबतीमध्ये 1000च्या काय 1500च्या नाही, 2000च्या नंतर आलं ते नाही, 2000चे नाही, 1500 तुझ्याकडे दिसतात वाटतं 2000. त्याच्यामध्ये 1500च्या नोटा बऱ्याच जणांच्या पडू नये. जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये 104 का 5 कोटी आहेत. त्याच्यात तुमचे आहेत, पुणे जिल्हा बँकेचे आहेत, सांगली जिल्हा बँकेचे आहेत, अशा ह्या काही बँका आहेत. मुश्रीफ साहेब, सध्या आपण सगळेजण ह्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आहोत, परंतु एक व्यवस्थितपणे नोट तयार केली तर मग मुश्रीफ आपल्या अमित शाह साहेबांच्याकडे सहकार खातं आहे आणि आपले बरेचसे प्रश्न जे तुम्ही मगाशी सांगितले, विविध कार्यकारी सोसायटीचं पण आणि इतर बाबतीतले पण अडचणी ज्या माझ्या कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना येतात, महाराष्ट्रातल्या इतर शेतकऱ्यांना येतात, त्या सोडवायचं म्हटलं तर अक्षरशः अमित शहांकडे कुठलं काम घेऊन गेलं तर ते एकदा समजून घेतात आणि एक गाव दोन तुकडे अशा पद्धतीनं त्यांचं काम आहे. त्याच्यामध्ये मागे आम्ही असंच आपल्या राज्यातल्या बऱ्याचशा साखर कारखान्यावर इन्कम टॅक्स लागलेला होता. इथं अनेक मान्यवरांना आठवत असेल, 20 वर्ष तरी आम्ही तो इन्कम टॅक्स आमचा जावा, आमच्या डोक्यावरची टांगती तलवार जावी म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. A.K. अँथोनी फायनान्स मिनिस्टर असताना आम्ही गेलो, P. चिदंबरम साहेब असताना गेलो, प्रणव मुखर्जी साहेब असताना गेलो, साधारण जे फायनान्स मिनिस्टर असायचे त्यांना जाऊन आम्ही भेटायचो. आदरणीय पवार साहेब पण आमच्याबरोबर असायचे, इतर पण काही मान्यवर असायचे, पण त्याला स्थगिती मिळायची. पण ते कायमचं आमच्या काही कारखान्यांनी जास्ती ऊसाचा भाव दिलेला असल्यामुळं जो इन्कम टॅक्स लागलेला होता तो जात नव्हता आणि ती रक्कम थोडकी नव्हती, ती 9,500 कोटी रुपये होती. पण शेवटी एकदा अमितभाईंना ते सांगितलं. अमितभाईंनी
ते आपली डोक्यावरचं टांगतं तलवार कायमची तर काढूनच टाकली. आता कुठल्याही नोटिसा बिटिसा येत नाही. आणि नंतर आपण त्यांना सांगितलं की काही कारखाने अजूनही FRP पेक्षा जास्त भाव देतात, तो इन्कम टॅक्समध्ये धरला जाऊ नये. मग त्यांनी तसंही सांगितलं की जे FRP पेक्षा जास्त भाव देतील त्यांनी साखर आयुक्ताकडनं तो भाव बसतोय का नाही ते तपासायचं. साखर आयुक्तांनी यस म्हणून सांगितलं की त्यांना पण पुढं कदापि इन्कम टॅक्स लागणार नाही, फक्त आर्थिक शिस्त पाळा, कर्ज काढून भाव देऊ नका, जो नियमाने निघेल तो देण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीच्या खूप काही गोष्टी आहेत. परंतु पुढेही काही कार्यक्रम आहेत. त्याच्यामुळं मी एवढंच सांगेन की अमित शाह साहेबांच्याकडे जे आपले राज्याचे आणि या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विषय आहेत ते विषय एकदा त्यांच्या कानावर घालून त्याचाही निपटारा हा पुढच्या काळामध्ये आम्ही लोक केल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा विश्वास आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. आणि अतिशय उत्तम अशा प्रकारचं इथं लॉबी आणि नूतन इमारतीचं काम हे जे काही तुम्ही सगळ्यांनी उभं केलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं संचालक बोर्डाचं, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. अशाच पद्धतीनं तुमची दैदीप्यमान वाटचाल पुढं चालू ठेवावी, त्याला कुठेही दृष्ट लागून देऊ नका. आणि कोल्हापूरचा नावलौकिक हा महाराष्ट्राच्या सर्व दूरपर्यंत पोचवावा ह्या जिल्हा बँकेचा ही अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलवल्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा. बँकेबद्दल प्रशंसोद्गार काढताना आपण काही व्यावसायिक कौशल्यही त्यांना सांगितलीत. आणि यानंतर मी बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी GM शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी आभार मानावेत. जिल्हा बँकेच्या नूतन वास्तू व लॉबीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खासदार धैर्यशील माने साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब, व्यासपीठावरील सर्व संचालक, माजी संचालक आणि या कार्यक्रमाला साक्षीदार म्हणून उपस्थित राहिल्या समोरील सर्व बँकेवर प्रेम करणारे ठेवीदार, विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी यांचं मी आभार मानतो. शेंडा पार्क येथे शासकीय दवाखान्याचं उद्घाटन अजितदादांच्या हस्ते पार पडणार आहे. तर तिथंही आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण तिथंही सर्वांनी उपस्थिती दाखवा एवढी विनंती. बँकेच्या पूर्व बाजूला अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती की आपण अल्पोपहाराचा लाभ घ्यावा बँकेच्या पूर्व विभागाकडे. समोरील सर्व बँकेवर प्रेम करणारे ठेवीदार, विविध संस्थांचे पदाधिकारी What's up, not just developers? Welcome to a new build. And today we're gonna start working on the Netflix clone. And we're gonna clone it using React Native and AWS Amplify. I'm super excited about this build. And yeah, we had a poll on Twitter and on YouTube. And yeah, Netflix clone seemed to be the clone that everyone was waiting for. We're gonna work a lot with videos, and this clone can be the knowledge from this clone can be used in a lot of other applications that contains like video on demand, I don't know, courses,
YouTube-like applications and so on. So let's have a look firstly at what we're gonna build today. First of all, that's going to be the home screen, which will display multiple categories with different horizontally scrolling, a list of movies like that will be horizontally scrollable. Then we're gonna get into the movie details screen where we'll show the poster, the details about the movie, description, the cast, and so on. Also in this screen, when we will scroll down, we'll see a list of episodes, and also we'll be able to switch from season to season to see different episodes. Hey there, fellow developers. If you're looking for a tool that makes API debugging, testing, and documentation fun and effortless, then you can't miss Echo API for VS Code, the free plugin that's about to become your new development buddy. First, it's a mini, lightweight tool. Echo API for VS Code is like your pocket assistant, intuitive to use with quick installation and rapid response times. Imagine debugging APIs wherever you go, just like savoring a perfectly brewed coffee on the move. But don't let its size fool you. It's packed with awesome features. Echo API for VS Code offers API debugging, automated testing, and documentation generation, making it your go-to Swiss Army knife for development. Whether you need to debug, test, or generate docs, it's got you covered. You might even finish all your tasks during your lunch break. The best part, it works offline. No need to log in. You can access this powerful tool anytime, anywhere. Whether you're at a coffee shop, a library, or working from home, you can stay productive without worrying about internet access. Picture yourself coding under the sun, soaking in all the good vibes. We take privacy seriously. Echo API offers local storage, ensuring all your data stays secure on your device. No third-party sharing. This way, you can focus on writing great code without any privacy concerns. And what about team collaboration? Echo API for VS Code makes it super easy to share requests, environments, and documentation, enhancing communication and collaboration within your team. Even if you're on different devices, working together feels seamless. Lastly, don't forget the one-click sync feature. It instantly backs up your data to the Echo API client, eliminating the need for tedious copy pasting. With just one click, your data is securely saved. It's like having a dependable assistant right at your fingertips. So folks, download Echo API for VS Code, the free plugin that makes API debugging, automated testing, and documentation a breeze. ऋषि वहाँ बैठ के ना गप्पे लड़ाएंगे. Oh, I love गप्पे. इस बार डिनर थोड़ा जल्दी करेंगे हाँ. डिनर के बाद यहाँ गजल्स और यहाँ ग्रुप सेल्फी. प्लान से लेके अनप्लान, make room for all things festive. And then the last part in today's video will be implementing the movie player, which will allow us to play videos on user device. We'll make it full screen, yeah, as Netflix does. So yeah, this video will cover only the UI. And during the next week, we'll implement everything using the backend, which will be an Amplify backend with the API authentication and so on. So for the front-end technologies, I saw a lot of people are asking me to do Expo. Whenever I do Expo, people are asking me to do React Native CLI, but I decided because a couple of builds that we already did previously were using React Native CLI. Now it's time to try it with Expo. Let's have a bit of diversity here. So yeah, we're gonna use React Native, we're gonna use Expo. For the language, we're gonna use TypeScript. And if you're not familiar with TypeScript, don't worry, it's the same JavaScript. And if it's the same JavaScript with types, it's a bit more secure in terms of development. But
if you'll write the same JavaScript in TypeScript, everything will work. Yeah, you'll have some red warnings, but everything will work. So don't worry about that. Yeah, we're gonna use modern technologies in React as functional components, hooks, and so on. And I'm gonna teach you, what everything does. For the libraries, we're gonna use Expo AV to render the video player, React Native navigation to manage the navigation in our application, moving from screen to screen, sending data between screens, and so on. And yeah, vector icons to render the icons. Okay, so what will you learn by following along this build? And I highly encourage you, if you're learning React Native, AWS Amplify, and these technologies, I highly recommend you to follow along and do this build along with me. And also try to implement more features that I do, and only then you will actually master this technology by doing, not just by watching. And so you will learn, first of all, you'll learn how to set up a React Native project using Expo, to render built-in components like text, images, views, and so on, to create your own components that you'll be able to reuse throughout the application, like a movie poster or something like that will contain an image and a title. Everything will be done using functional components. You'll learn how to use props to send data from component to component in order to make these components reusable. You'll learn how to use state in order to manage the data and the logic inside the component. Navigation to navigate between screens, how to declare them, how to send data between screens, and so on. You'll learn also how to install third-party libraries, because we'll work with Expo AV, and also we'll learn how to work with these videos. So if you're new here on this channel, hello, my name is Vadim. Welcome to this channel, to this community. So I'm a full stack developer for over 7 years. At the moment, I'm a CTO at a small startup in the sports industry. I also worked at Amazon as a software developer engineer. And now, I'm trying to share my experience, my knowledge with you guys here on YouTube. So if you enjoy what I'm doing here, please consider subscribing to the channel, because from the analytics I saw that 98% of you haven't subscribed to the channel. So take your time, drop a subscribe, and let's move forward. So if you want to follow along this build, you will need a React Native and an Expo environment setup. So you need to follow the getting started of React Native to make sure that you have everything installed on your machine. The same with Expo. They have this guide on their documentation. And the next step is to download the dummy data, images, icons, PDF presentation, and so on, from assets.notjust.dev/Netflix, and there I included all the data that we will need during this project in order to save up your time, so you'll not waste it on writing this dummy data and so on. So I made everything for you, everything for free. Download, and then we can get started. But first, let's have a look at the chat. Hello guys, that was the introduction. Oaksmith Style Studio. I'm at the Oaksmith Style Studio, and this is my guide for wedding season. A royal ivory sherwani and a little bling. Always something that makes a look better. Oaksmith, beg it higher. You know why your partner is called the better half? Because she's just better at everything. Better taste, better brains, better comebacks. और तो और real estate में भी उनके लिए है सब कुछ better. Female homeowners के लिए bank schemes better. Interest rates lower. Loan approval faster. Everything is just better. So how are you doing, guys?
Are you excited about the brand new build? Because we have spent around 2 months on the Uber clone. Hopefully Netflix will be shorter. Yeah, I saw that people were asking to use the Expo, so here it is. I just came here to hit like. I'll rewatch the live stream in the morning. Thank you very much. Okay. Thanks, man. What you do is awesome. Thank you very much for appreciating the work. Welcome from Ethiopia. Hello. How long is going to take? I'm planning that it's going to be 2, maximum 3 videos, and usually our videos take around 2 to 3 hours, usually 3. Because yeah, we're going in depth and explaining everything. All right, guys. Okay, let's get started with the code because we have work to do. So I will stop whenever possible and answer your questions, or at the end we can stay for 20-30 minutes and I will answer all your questions. But now, yeah, let's get started. And the first thing that we need to do is to initialize the Expo project using Expo init Netflix. And also make sure to choose the template, which is written tabs with TypeScript. So I already did that in order to save time, not to waste, to wait until it initialize. So basically, yeah, that's what I did. In a terminal, I wrote Expo init Netflix, and then I chose the template, and this is the important part, tabs with TypeScript. And then I opened the generated project. Let me close this. I opened the generated project in VS Code. So yeah, finally I moved to VS Code, guys. Yeah, I miss WebStore, but no, I think I set up it pretty okay, and I'm still getting used to it with all the shortcuts and so on. So in VS Code, open the terminal here and write yarn start. That will start the development server, which is here, which will open a window in your browser. And also this time I decided to run the application in browser. Okay, I'm not showing the screen. Sorry, guys. Okay, let's do this part again. So, okay, the first step is to initialize the project with Expo init Netflix, and also, yeah, make sure to choose the tabs with TypeScript template. And I did that here doing Expo init Netflix. Then, when asked about the template, choose the third one, tabs with TypeScript. After that, I opened the project in Visual Studio Code. And here in the terminal, I wrote yarn start. That opened the development website. And from here, we can run our application in Android, iOS, or in browser. So this is the first time that I'm going to try to run it in browser because in order for it to work on any device, so yeah, I thought that not everyone can run it on iOS simulator. So yeah, to make sure that it works for everybody. But it should work on both iOS and Android, and at the end, I'll try to test it in these emulators. But now I run it in browser, and here to the right, we can see our application in the browser. Okay, so let's go to, where is my presentation? Okay, let's have a look at the project, at the structure of a project, and then clean it and start working. Okay, where is it? Here. Up like this.
hopefully you can see the code. So here, the first thing that we need to have, we can have a look at is the app.tsx, and this is the entry point of our application. This is the first file that our application renders. So here we have a navigation component that will render all the screens that we have in our application. And currently we have two screens, tab 1 and tab 2. If we go to navigation folder and if we open the bottom tab navigator, here we will see the screens that will render for the tab 1 and tab 2. And if we will create one more, that's gonna be the third one there. Not sure if... तुम सब की चिली अब गिप्पी की होली गिप्पी चिली नूडल्स उठा लो खा लो गिप्पी फ्लेमिंग चिली मचाओ चिली की खलबली गिप्पी चिली नूडल्स दीदी सुजाता मिक्सर ग्राइंडर बेस्ट है। सेल्समैन है, बेचने के लिए कुछ भी बोलेगा। भाई साहब, मैं ना अपनी माँ को भगवान से बढ़ के मानता हूँ और इस माँ की कसम खा के कहता हूँ सुजाता मिक्सर ग्राइंडर सबसे बेस्ट है, क्योंकि इसके 900 का पावरफुल मोटर 90 मिनट नॉन स्टॉप चलता है। अब भी आपको यकीन नहीं है ना? आप ऑनलाइन रिव्यू पढ़ लो। आप पैक कर दीजिए। सुजाता, इससे बेटर मिक्सर ग्राइंडर नहीं आता। Is it faster on a emulator? A navigator cannot contain multiple screens. Tab 3. I think it's a bit faster on emulator. Yeah, and now we have 3 tabs. We'll see if it's gonna be that slow, the updates. We're gonna switch to an emulator. Okay, so what else? In the screens folder, we have here the components, the screens for our tab 1 screen, and also that just renders a text. And also a tab 2 screen that again renders a simple tab 2 text. In the components, we will create and store all the reusable components that we will have in our application. In the assets, we'll keep the images, fonts, and so on. Dummy data here we'll put that we will need to for in terms of assets. All right, so let's clean up a bit. What should I clean up?